नमस्कार मित्रांनो, मी योगेश परब आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या चॅनलवर। आणि आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत नवीन व्हिडिओ, ज्यामध्ये आम्ही तुम्हाला नवीन भिडं कसं वळसवायचं याची कृती दाखवणार आहोत। आजचा व्हिडिओ हा जरा मोठा झालेला आहे, कारण आम्ही भिडं कसं वळसवायचं याची इत्थंभूत माहिती तुमच्यापर्यंत आणलेली आहे। तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा। व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका। तसेच हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवाराबरोबर जास्तीत जास्त शेअर पण करा। हे मी काल ना कणकवलीच्या बाजारामध्ये बाजारपेठेमध्ये उसले दुकानदार आहेत, त्यांच्याकडे मी भिडं घेतले। बघा हे असं भिडं असतं हे, म्हणजे त्यांच्याकडे संपलं तरी पण त्यांना 2-3 त्यांना शोधून मी हे भिडं आणलं। हे स्वच्छ मी ना म्हणजे असं घासून काढलं आहे। आता मी ते वळसवणार आहे। तर बघा हे अशा प्रकारचं भिडं असतं हे भिड्याचं, हे लोखंड आणि त्याच्यामध्ये पोलाद मिक्स केलेलं असतं, त्या भिडं म्हणतात ते असं। तर ह्या भिड्यावर मी आता वळसवणे काढलं आहे। आता तिथे चूल नाही आहे आणि पाऊस पडतो आहे, बाहेर काय मी करू शकत नाही, तर मी गॅसवर मी हे वळसवणार आहे। त्यासाठी मी हे 2 कांदे ना उभे चिरून घेतले ते बघा हे, आणि हे बघा ह्याला काय म्हणतात, त्याला बिब्बा। हे बघा पूर्वी लोक ह्याचा खूप वापर करायचे, म्हणजे जेव्हा लोक शेतामध्ये काम करायचे त्यांचे पाय दुखायचे ना, तेव्हा हे ना हे बिब्याचं असं याच्यामध्ये ते कोयतीचं टोक घालून ना ते दिव्यावर धरायचे रॉकेलच्या, आणि त्याचे चटके द्यायचे, त्यामुळे म्हणजे असं ते वात कमी व्हायचा म्हणून समजला। पण हा थंड आहे। मला ते दुकानदारसुद्धा बोलले आबा उसले की तुम्ही हे 4-5 बिबे असे दगडान ठेचायचे आणि ते ह्याच्यावर घालायचे कांद्याबरोबर, आणि ह्याच्यामध्ये तेल घालणार आहे। तर आता मी जरा बिबे आहेत ना, हे अख्खे आहेत ना, त्याचा जरा वरवंट आहे, त्या वरवंटाने ठेचून घेते आणि नंतर तुम्हाला पुढची कृती दाखवते। आता हे बरेच दिवस झालेत ना, ते सुकले आहेत, ह्याच्यात मध्ये डिंक असतो ह्याच्यातमध्ये, हे तेलावर घातल्यानंतर जसा थोडासा काळा डिंक येईल। बघा यात येतो ना डिंक, असा डिंक असतो। तर आम्हाला चांगलं आठवतं आहे, जेव्हा आई आणि बाबा जेव्हा पावसाच्या दिवसात जायचे शेतात, तेव्हा त्यांच्या पायांना जखम जरी झाली असेल तरी पण ते हे बिबे दिव्यावर गरम करायचे। म्हणजे बघा ही अशी कोयती असते ना ही, आणि कोयतीच्या टोकाने त्याचा डिंक किंवा त्याचा असा चटका द्यायचे। कोयती आहे ना, ह्या कोयतीमध्ये असं घालायचं ते असं, ह्याची टोक गेली याची, असं पूर्वीच्या टोकदार असायच्या अशा, ह्याच्यामध्ये असं घालायचं आणि म्हणजे असे दिव्यावर धरायचे असे। ते दिव्यावर धरलं की ज्याचा आणखी डिंक येतो, ते डिंक आला ना की तो गरम पायाला खालच्या तळव्याला चटके द्यायचे, त्याने म्हणजे वात कमी होतो। असं पूर्वीच्या लोकांचे काय, आता कसं जर हातपाय दुखले की लगेच डॉक्टरकडे जाऊन इंजेक्शन घेणं, औषधं घेणं, असं पूर्वी काही नव्हतं। म्हणजे अगदी 60-70 वर्षापूर्वीचं सांगते तुम्हाला मी। तर त्यावेळेला ही लोक याचा बिब्याचा वापर करायचे। आणि ह्या बिबा औषधी आहे, लहान मुलांना सुद्धा ना औषधं, जेव्हा आम्ही लहान मुलांना उगाळून औषधं घालतो ना, बाळ औषध, त्याच्यामध्ये जरासं एक फेरायचं उघडायचा असतो, म्हणजे औषधीच आहे हा बिबा, मिळतात बाजारामध्ये विकत हे। तर आई आता गॅस पेटवून घेते, गॅस पेटवते आणि ह्याच्यावरती मी कांदा घालते। हा गरम होईल आता थोड्या वेळाने, चांगलं चरचर एकदम कमी, नंतर मग गरम झालं ना आता हे भिडं की कमी करून ठेवायचं आहे। हे बघा या टिश्यूला इथे हे बघा डिंक लागलं आहे। आता कोणाकडे नसेल पण हे माझ्याकडे मी म्हणजे कोण नाही कोण गावातले लोक अशी देतात ना, कारण हे औषधी आहे। पूर्वी आम्ही लहान मुलांच्या म्हणजे लहान बाळ जन्मलं ना की 5वी दिवशी ह्याच्यातला डिंक काढून तो गोड्या तेलाच्या वातीवर धरायचा, बत्तीवर, आणि त्याचा डिंक ना पोटाला बेंबीला लावायचे, म्हणजे जंत वगैरे होत नाही, असं पूर्वीची एक औषधी आहे बिबा खूप, हा लहान मुलांसाठी। किंवा जास्त खोकला झाला लहान मुलांना तर ह्या बिब्याचं असं ना, समजे वातीवर धरलं की त्याचे थेंब पडतात ना ह्याचे, ते मधातनं त्यांना खलून द्यायचे की खोकला कमी व्हायचा। आता सगळी असली औषधं कोण करत नाही, जरा काय झालं की लगेच डॉक्टरांकडे जातात। तर आता मी याच्यावरती तेल घालते, भरपूर तेल घालायचं, चांगलं एक वाटीभर असं तेल घालून असं चांगलं मुरवत ठेवायचं। हा कांदा चांगला असा मुरला पाहिजे आणि तेल पण मुरलं पाहिजे, की नंतर मग त्या भिड्यावर घावणे। आणि आता हे बघा मी 2 दिवस मी असं करणार आहे, आणि तिसऱ्या दिवशी याच्यावर तुम्हाला मी घावणे पण करून दाखवणार आहे।
म्हणजे बघा किती सोपी पद्धत आहे आणि आपण सहज मुंबईला सगळं गॅसवर करतो आहे, तर मुंबईला सुद्धा आपण सहज हे करू शकतो. आणि भिडं काय उपलब्ध तुम्हाला सांगितलं, कुठे गिरगावला, लालबागला कुठे मिळतात भिडं, किंवा इथे तुम्ही गावाला जर आलात तर इथे सुद्धा तुम्हाला मिळतील. विशेष म्हणजे अंगणेवाडीची जी जत्रा भरते ना, त्याच्यामध्ये भिडे तवे चांगल्या प्रकारचे मिळतात. तर ह्या काय ते हे बिब्यातला ना चांगला रस आला पाहिजे, तो रस ह्याला लागला पाहिजे असं. आता हे एकदम बघा चांगलं चरचर आवाज येतो आहे ना. आता मी एकदम गॅस मंद करून झाकण वरती लावून ठेवून देणार आहे. मध्ये 10-15 मिनिटांनी परतून नंतर मग गॅस बंद करायचा आणि असंच ठेवायचं. परत उद्या जरा असं तेल टाकायचं आणि गरम करायचं. अशा प्रकारे 2 दिवस करणार आहे आणि तिसऱ्या दिवशी तुम्हाला मग घावणे करून दाखवणार आहे. तरी साधारण किती वेळ ठेवायचं हे ह्याच्यावर आहे? आता हे चांगलं थोडंसं, आता मी हा गॅस फुल आहे ना, मी आता कमी करते बघा. गॅस एकदम गॅस कमी केला आहे. आता वर झाकण ठेवून मी 15-20 मिनिटं ठेवणार आहे. थोडासा कांदा असा जवळ, म्हणजे कांद्यातला रस आहे तो चांगला ह्या भिड्यामध्ये मुरायला हवा आहे, तिथपर्यंत 15 मिनिटं ठेवून द्यायचं. तर बऱ्याच जणांनी आपल्याला विचारलेलं की भिडं कसं वळसवायचं, तर अशा प्रकारे तुम्ही भिडं नक्की वळसवून बघा. आम्ही तुम्हाला दाखवूच अजून 1-2दा कशा प्रकारे आहे ते वळसवते ते. मी ह्याचा चांगला कांदा हा तेलामध्ये शिजतो आहे, हो ना. आता त्याच्यावर झाकण ठेवून मी ठेवून देते. एकदम गॅस कमी ठेवला आहे. 15 मिनिटांनी तुम्हाला परत दाखवते. कांदा सगळा पूर्ण काळा झालेला असणार आणि त्याचं तेल सगळं, तेल आणि कांद्याचा रस ह्या भिड्यामध्ये सगळा मुरलेला असणार आहे. आता 15 मिनिटं झाली आहेत, बघूया आपण. बघा चांगला कांदा, तो बिब्बा चांगला शिजला आतमध्ये आहे ना. ह्याच्या बिब्यातलं हे काळं ते पण ह्याच्यामध्ये उतरलं. तर मी असंच ठेवणार आहे. चूल असते काय होतं म्हणजे चुलीवर आपण असं निखाऱ्यावर ठेवलं ना मुरत, तर ते सगळं तेल आहे ना आतमध्ये मुरलं होतं. पण गॅसवर आता हा गॅस आहे आपला, पण जास्त वेळ ठेवू शकत नाही आपण, हो की नाही. म्हणून मी आता हे ठेवणार आहे. तर भिडंसुद्धा चांगलं कडकडीत तापलं आहे. आणखीन ते अर्धा तास थंड होणार नाही आहे. त्यामुळे त्याच्यात हे चांगलं बघा कांदा पण चांगला त्या भिड्यामध्ये तेल मुरेल, हो की नाही. म्हणून आता मी गॅस काढणार आहे आणि परत मी असंच ठेवणार आहे. आणि नंतर हे परत उद्या असंच मिश्रण ह्याच्यामध्ये आणखीन एक कांदा चिरून टाकणार आहे. फक्त हे तेल राहिलं तर ठीक आहे, मुरलं तुम्हाला दाखवेन मी कसं असेल ते. आणि ह्याच्यामध्ये कांदा चिरून परत मी उद्या 15 मिनिटं ठेवणार आहे. कारण गॅस आहे तो, आपण काय चुलीवर कसं आपण ठेवलं तर रात्री सकाळपर्यंत तसंच राहू शकतं, पण गॅसवर आपण ठेवू शकत नाही, गॅस तो संपणार आहे म्हणून, हो की नाही. तर आता अशा प्रकारे मी ठेवून गॅस बंद करते. आणि तर हे असं भिडं अर्ध्या तासाशिवाय थंड होत नाही, त्याच्यामध्ये चांगलं हे मुरेल. मग तेल आणि ह्याचा कांद्याचा रस वगैरे सगळं मुरून जाईल. तर अशाच प्रकारे ठेवून देते आणि उद्या तुम्हाला परत दाखवते. हे बघा काल मी बिबे आणि 2 कांदे बघा चिरून घातले होते आणि तेल घातलं होतं की नाही. हे बघा सगळं चांगलं असं ह्याच्यामध्ये मुरलेलं आहे. आता मी काय करणार माहिती आहे, परत ह्याच्यामध्ये तेल घालणार आहे आणि बघा 2 कांदे आणखी मी चिरून घेतले आहेत, मीडियम म्हणजे मध्यम आकारचे. ते 2 कांदे घालते, ह्याच्यावरच घालणार आहे आणि गॅस पेटवते. आता हा कांदा असा परतून याच्यामध्ये तेल घालून ठेवणार आहे आणि मी आजचा 1 दिवस असंच ठेवणार आहे. आणि नंतर मग उद्या सकाळी हे चांगलं आता गरम झालं ना, चांगलं याच्यातनं जे शिजायला लागलं रटमट चांगलं बघा, तेल भरपूर आहे बघा. आणि त्या बिब्याचा पण काळा रंग यायला उतरला आहे त्या भिड्यामध्ये. तर हे चांगलं असं शिजून घेणार आहे झाकण ठेवून, म्हणजे सगळा हा तेल आणि ह्या कांद्याचा रस त्याच्यामध्ये मुरेल. आणि नंतर मग मी काथा असतो ना आपला स्टील वूल, त्याने मी ते घासणार आहे चांगलं स्वच्छ. आणि नंतर मग तुम्हाला उद्या त्याच्यावरती घावणे करून दाखवते तुम्हाला. बघा तेल कसं आहे, आता घातलं हे तेल मी. पहिलं तेल सगळं मुरलं आहे आतमध्ये त्या भिड्यामध्ये. तर आता तवा हे भिडं गरम झालं ना की चांगला हा कांद्यातनं चांगला म्हणजे शिजेल तो. आणि मग हे सगळं तेल त्याच्यामध्ये जिरेल मग. तर आता हे गरम होऊ दे, मी त्याच्यावर परत झाकण ठेवून देते. आणि तुम्हाला नंतर भिडं गरम झालं की त्यातनं कसं म्हणजे रटमट शिजते ते तुम्हाला दाखवते. बघा भिडं तापल्यावर बघा कांदाने कसा शिजतोय तो बघा. आता मी काय करत आहे, हा भिडं चांगलं तापलं आहे, कमी करून ठेवणार आहे. असं कमी करून मी 10 मिनटं ठेवणार आहे. 10 मिनटानंतर मी गॅस काढून परत असंच आज दिवसभर असं ठेवणार त्याच्यावरती हा कांदा. आणि उद्या नंतर मी ते घासून टाकणार आहे. मग उद्या तुम्हाला थोडीशी मी त्याच्यावरती घावणे करून पण दाखवेन. तर हे चांगलं असं 15 मिनटं आपण हे चांगलं असं ह्याच्यामध्ये मुरायला ठेवून देऊया. हे गॅस एकदम कमी करून ठेवला आहे. हे बघा आज 3रा दिवस आहे. कांदा बघा कसा आला आहे तो.
आता सगळा हा कांदा काढते आणि स्टील रूल असतं ना तो म्हणजे स्टीलचा स्क्रबर त्याने हे स्वच्छ मी आता हे भिडं मी घासणार आहे आणि नंतर मला तेल लावून ठेवणार आहे आणि 1 दिवसाचं तेल लावून ठेवणार आणि उद्या सकाळी तुम्हाला मी ह्याच्यावरती घावणे करून दाखवणार आहे. हे बघा सगळं तेल आहे ना म्हणजे आतमध्ये ते मुरलं आहे. हे बघा असं राहिला कांदा हा आणि तो बिबा घातला होता ना तो असा. आता मी काय करते हे भिडं जरा त्या हे असं हा जो स्टीलचा स्क्रबर आहे ना ह्याने जरा चोळून मी घासणार आहे आणि नंतर तेल लावून तुम्हाला दाखवते. हे बघा भिड्याचा संपूर्ण कलर बदलला आहे हो की नाही. चांगलं असं तेलकट झालं आहे. असंच तवा भिडं आपल्याला हवं आहे हे. तर ह्याला मी आता संपूर्ण तेल लावून ठेवते आणि उद्या ह्याच्यावर मी तुम्हाला घावणे करून दाखवणार आहे. आणि नंतर समजा आपण घावणे काय आपण रोज करत नाही, कधीतरी 15 दिवसांनी नाश्त्यासाठी आपण घावणे करतो. मग काय याचं मध्ये कधीतरी आपण जेव्हा वाटप भाजतो ना कांदा खोबऱ्याचं ते वाटप ह्याच्यावरती मी कांदा आणि खोबरं ह्याच्यावर भाजायचं की काय होतं त्याच्यात आपण कांदा भाजताना आपण तेल घालतो ना तेल ह्याच्यामध्ये ते मिळून राहतं आणि मग हे आपल्या वापरात राहतं. काहीतरी महिन्यातनं एकदा आपण ह्याच्यावर आंबोळ्या पण करू शकतो ह्याच्यावरती. तर अशा प्रकारे हे बघा जरासं खरखरीत आहे अजून ते पण होईल ते नंतर मग वापरता आल्यानंतर. तर अशा प्रकारे आता हे वळसून आपलं झालेलं आहे. आता मी थोडंसं तेल लावून ठेवते फक्त. बघा 3 दिवस झाले ह्याला. कांदा चांगला असा मुरत मी ठेवला. आता हे पूर्ण झालेलं आहे बघा. आणि कधी पण भिडं आपल्याला घावणे करून झाले ना की थोड्या वेळाने आपण ते स्वच्छ थंड झाल्यावर घासायचं आणि जरासं तेल लावून त्याला ठेवायचं की नंतर आपल्याला ते कधीही वापरायला मिळतं. तर अशा प्रकारे हे बघा हे भिडं आपलं आता वळसवून म्हणतात ते वळसवून झालेलं आहे. काल मी संध्याकाळी या भिड्याला बघा असं झाकून ठेवलं होतं आणि तेल लावून ठेवलं होतं. आता काय मी परत घासणार नाही आहे ते नंतर घासणार आहे. तर आता पहिल्यांदा मी गॅस पेटवते आणि भिडं चांगलं गरम करून घेते. आणि हे बघा मागे मी तुम्हाला दाखवलं होतं की तांदूळ भिजत घालून त्याचं पीठ तयार करायचं. असं मी हे पीठ थोडंसं तयार करून घेतलं आहे. पण आपल्याला बघायचं का हे पहिल्यांदा 4-5 घालून तरी चांगले येणार नाही आहेत कारण मी त्याच्यामध्ये ते बिबे वगैरे घातले होते ना चांगलं असं मुरत ठेवलं होतं. आणि दुसरं एक महत्त्वाचं म्हणजे काय त्या भिडामध्ये ना तेल मुरलंच पाहिजे तरच ते चांगलं आहेत. आणि जेव्हा आपल्याला कधी आपण काय रोज घावणे करत नाही पण मला असं वाटतं नवीन असेपर्यंत ना काहीतरी महिन्यात एकदा तरी करायला पाहिजे. आणि जेव्हा आपण जसं ठेवून देतो ना त्या थोडं जर वाटप असेल ते वाटप म्हणजे कांदा आणि खोबरं ह्याच्यावर भाजायचं म्हणजे काय होईल परत त्याच्यात आपण कांदा भाजताना तेल घालतो त्यामुळे तेल मुरेल आणि आपलं भिडं चांगलं राहील ते त्याच्यासाठी. तर आता जरा हे भिडं तापून दे. आता मी काय करणार आहे बघा कांद्यानेच लावते तेल लावते. आपल्याला चांगलं तेल लावून घ्यायचं आहे. अजून नाही तापलं चांगलं. आता सध्या नाही खरखरीत आहे चांगलं. आपण असं एक घासून वगैरे घेतं ना 1-2दा की नंतर ते नॉर्मल गुळगुळीत होईल. हे ना असं पीठ आपण ढवळून घ्यायचं. हे चांगलं सगळं मिश्रण चांगलं ढवळलं जातं आणि मग ते आपण असं डावामध्ये घ्यायचं आणि बघा बघा तर नवीन असून सुद्धा बघा त्याला छिद्र पडलेली आहेत. तर त्याच्यावरती मी आता झाकण ठेवते. थोडासा गॅस कमी करायचा कारण त्याला उलटायला थोडासा म्हणजे घावणा सुकण्यासाठी थोडा वेळ लागणार आहे. त्याला म्हणजे रोज आपल्या प्रत्येक वेळा कसं 3 मिनटात किंवा 4 मिनटात उकळतं हे 5 मिनटात लागणार आहे. तर आपण थोडं तर 5 मिनटं वाट बघूया. आता पण बघूया हे बघा कडेने अजून जरासं ओलं आहे सुकायला मधनं तर मध्ये सुकलेलं आहे बघा ना. मग जरासं भिडं एक्झॅस्ट करायचं असं म्हणजे ज्या ठिकाणी गॅस लागतो त्या ठिकाणी. सगळ्यात दुसरं काय माहिती आहे मला पण जाळी करायची आहे. तर ह्या असं भिड्याला काय होतं माहिती आहे चुलीवर चारी बाजूने ह्याला विस्तव लागतो पण गॅसवर काय होतं माहिती आहे मध्येच विस्तव लागतो. मग काय असं ह्याच्या खाली ना एक पातळशी आपल्याला जुनीचं झाकणी असेल ना ती झाकणी ठेवायची. त्या झाकणीला होल पडायची आणि ती झाकणी ठेवायची त्याच्यावर भिडं ठेवायचं म्हणजे काय होतं ती झाकणी तापली की सगळ्या बाजूने त्याला मग ती विस्तव लागतो आणि मग घावणे पटपट उचलतात. हे बघा पहिलाच घावणा आहे ह्या नवीन घावण्या भिड्यावरचा.
तरी पण बघा थोडंसं म्हणजे पहिल्या वेळेला नाही उचलत आहे, तर आपण हा काळा झालेला आहे. तर मी आता गॅस कमी करून हा काढून घेते. असे 2-3 घावणे तरी खराबच होणार त्याचे पहिल्यांदा. हे बघा मी भिडं हे सगळं घावणा काढून स्वच्छ करून घेतलं आहे. हे बघा आता परत भरपूर तेल लावायचं, तेल सगळं ना आतमध्ये मुरणार आहे म्हणून. अगदी 4-5 तरी घावणे खराब होतात, नंतर मग चांगलं एकदा रुटीन लागलं ना की मग व्यवस्थित येतात घावणे. आपण याला तेल लावून घेऊया आणि मगाशी घातलं ना त्याप्रमाणे चांगलं ढवळून हे मिश्रण ढवळून पिठाचं आपण घावणा घालूया. बघूया आता आपण हा पण असाच झाला आहे, चांगला असं निघाला नाही आहे. असं तो नवीन भिडा असल्यामुळे ना त्यात तेल मुरलं ना चांगलं की मग ते पटापटा उचलतात. तर असे 4-5 आपले घावणे फुकटच जाणार आहेत, पण आपण हिंमत हरायची नाही आहे. हे सारखं असं करत राहायचं, भिडं परत स्वच्छ करायचं, तेल लावायचं आणि आपण घावणे काढायचे त्याच्यावरती. हे बघा असं खेचल्यासारखं होतं आतमध्ये, म्हणजे ते म्हणजे चिकटतं असं इथे, म्हणून आपण ते काय करायचं आहे त्याला तेल लावून ते आपण काढायचं. हा दुसरा घावणा माझा खराब झाला आहे, पण ठीक आहे, मला नक्कीच चांगले बाकीचे घावणे येतील. हे बघा मी घावणे करायला घेतल्यानंतर म्हणजे 3 घावणे फुकट गेले, म्हणजे असे झाले बघा. हे असे जसे मोडले ते, पण नंतरचे हे बघा जाळी वगैरे तर छान पडले, पण ते असे म्हणजे अजून त्यात चांगलं तेल मुरलं ना की चांगले येतील. हे बघा आता मी हा 5वा घावणा घातला आहे बघा, तो चांगला सुकतो आहे. सुकला ना 4ही बाजूने असं उचलला की नंतर आपण ते काढायचा आहे. तो तर या मध्यम म्हणजे गॅसवरती आपण ठेवायचं आहे आणि चांगला सुकायला द्यायचा. सुकल्यानंतर काय होतं कडेने ते उचललं ना, असं कडा अशा उचलल्या की नंतर मग तो आपण उचलायचा आहे. तर अशा प्रकारे हे जर आपण थोडंसं धीर धरायला हवं आहे आणि नंतर मग आपोआप त्या येणार. आणि करून झालं सगळं की त्याला तेल लावून परत ठेवायचं आहे. आणि जेव्हा परत तुम्ही काहीतरी 15 दिवसाने किंवा 8 दिवसाने त्याच्यावरती कांदा थोडे दिवस त्याला कांदावर चिरून ठेवायचा तेलात घालून, की नंतर मग तुम्हाला कधी पण घावणे चांगले येतील, आंबोळ्या येतील त्याच्यावरती. हे बघा अशा प्रकारे कडेने सुटायला लागलं ना की नंतर आपण तो परतायचा आहे. सगळ्या बाजूने आपण तो सोडून घेऊया पहिल्यांदा. हे बघा असं सगळ्या बाजूने घावणा सोडून घ्यायचा. हे बघा तर आता मी ह्याच भिड्यावरती मी बाकीचे आता मी हे बघा भिडं कसायला बघायला मी तेल वगैरे लावून घेणार आहे आणि बाकीचे मी घावणे आता करून घेते. तुम्ही हे बघू शकता. बघा हा चांगला आला आहे, सुकला आहे चांगला. बघा हे बघा घावणा हा स्वतःहून सगळीकडनं उचलला आहे. बघा हा आता मी जवळजवळ 7-8 घावणे काढल्यानंतर हे बघा स्वतःहून उचलला आहे तो. तर अशा प्रकारे आता आपलं नक्कीच हे भिडं आपलं काढलं आहे, म्हणजे घावणे किंवा आंबोळ्या करण्याची तयार झालं आहे. हे बघा हा घावणा बघा. फक्त 2-3 दिवस आपल्याला काय करायला पाहिजे, तेल थोडंसं तरी 100-150 ग्रॅम तेल लागणार आहे आपल्याला हे सगळं हे करण्यासाठी. आणि एकदा स्वच्छ तारेने घासून टाकायचं की हा खरबळीतपणा आहे ना तो पण निघून जाईल. घासल्यानंतर परत त्याला तेल लावून ठेवायचं. हे बघा आता हे घावणे आपल्याला स्वतःहून उठायला लागले, म्हणजे त्यावर परतण्याची काही गरज तशी लागत नाही आहे. फक्त 4ही बाजूने उचलले की नंतर मग आपण ते काढून टाकायचं. तर प्रेक्षक हो, बऱ्याच जणांनी आपल्याला विचारलं होतं की भिडं कसं वळसवायचं, कारण ही एक खूप जुनी पद्धत आहे आणि बऱ्याच लोकांना ही माहिती नाही आहे. तर आज आईने आपल्याला हे भिडं कसं वळसवायचं याची संपूर्ण कृती दाखवलेली आहे. तेव्हा तुम्ही जेव्हा नवीन भिडं घ्याल तेव्हा अशीच कृती नक्की करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवाराबरोबर जास्तीत जास्त शेअर पण करा. धन्यवाद.